नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नयंद आठोड गॅलेक्सी आयस मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्राची जी काही लेक्चर सिरीज सुरू आहे याच्यामध्ये आतापर्यंत आपण जी नदी प्रणाली आहे ही नदी प्रणाली सर्व बघितलेली आहे. या लेक्चरमध्ये आपण पुढचा जो महत्वाचा टॉपिक आहे महाराष्ट्रा संदर्भाचा, तो विशेष म्हणजे महाराष्ट्राचं जे हवामान आहे या हवामानाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राचं हवामान आणि भारताचं हवामान काही वेगळं नाही. भारताच्याच हवामानाचा एक भाग कोण आहे? महाराष्ट्राचं हवामान आहे. जर महाराष्ट्राच्या हवामानामध्ये काही डाऊट वाटला, कुठेही काही वाटलं, तर तुम्हाला काय करायचंय? भारताच्या हवामानामध्ये जायचंय आणि भारताच्या हवामानामध्ये जे काही आपण हवामान बघितलंय, मान्सून बघितलंय, येणारा मान्सून, जाणारा मान्सून, पाऊस कशा प्रकारचा असतो, त्या सर्व गोष्टीचा जर व्यवस्थित तुम्ही तिकडे अभ्यास केला किंवा ते लेक्चर्स बघितले, तर महाराष्ट्राचं जे हवामानाचा टॉपिक आहे हा व्यवस्थित तुम्हाला बघता येईल, ठीक आहे, किंवा ते समजून सुद्धा घेता येईल. म्हणून महाराष्ट्राचं जे हवामान आहे ते भारताचा एक भाग आहे, या दृष्टिकोनातून आपण गोष्टी बघूया. काही आता महाराष्ट्राचा हवामानाचा जर विचार केला तर महाराष्ट्राचं हवामान हे प्रामुख्याने वेगवेगळ्या भागामध्ये किंवा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून सुद्धा बघितलं जातं. आता भारताचाच एक राज्य जर महाराष्ट्र असेल तर भारताकडे जेव्हा मान्सून येत असेल तेव्हाच महाराष्ट्रामध्ये सुद्धा काय येत असेल? मान्सून येत असेल. भारतातून जर मान्सून परत जात असेल तर निश्चितपणे ते महाराष्ट्रातूनही काय होणार आहे? परत जाणार आहे. भारतामध्ये जर मान्सूनचे वारे येत असतील आणि या मान्सूनच्या वाऱ्यासाठी, हे वारे घेऊन येण्यासाठी जबाबदार दर कोण असेल? पूर्वीय जेट स्ट्रीम असेल. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मान्सून घेऊन येण्यासाठी कोण जबाबदार असेल? जेट स्ट्रीम जबाबदार असेल, हेडली सेल जबाबदार असेल. महाराष्ट्राच्या हवामानावर जे काही परिणाम करणारे घटक आहे तसेच परिणाम करणारे घटक भारताच्या संदर्भात सुद्धा असतील. भारताच्या हवामानावर परिणाम करणारे घटक भारताचा आक्षेपुत्य विस्तार, भारताचं भौगोलिक स्थान, भारताच्या शेजारी असलेलं हिंदी महासागराचं क्षेत्र हेडली सेल, त्यानंतर एलनिनो लानिनो किंवा जे काही साऊदर्न ओसिलेशन इंडेक्स बघितला होता किंवा पूर्वीय जेट स्ट्रीम बघितलं होतं, हे सगळे कारण महाराष्ट्राच्या हवामानासाठी सुद्धा काय आहेत? जबाबदार आहेत. मग महाराष्ट्राच्या हवामानावर परिणाम करणारे घटक असा जर एखादी प्रश्न विचारला की महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणते घटक परिणाम करतात, तर आता सांगितलेले सर्व घटक काय करतात? त्याच्यावर परिणाम करतात. मग ते महाराष्ट्राचं भौगोलिक स्थान असेल, महाराष्ट्राचा आक्षेपुत्य विस्तार असेल, महाराष्ट्राचा शेजारी असलेला अरबी सागराचा किनारा असेल, महाराष्ट्रामध्ये असलेल्या वनाचं प्रमाण असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहे, एलनिनो असेल, लानिनो असेल, त्यानंतर साऊदर्न ओसिलेशन इंडेक्स असेल, हेडली सेल असेल, पूर्वीय जेट स्ट्रीम असेल, उत्तर भारतावर असलेलं मैदानी, उत्तर भारतात असलेले हिमालयी क्षेत्र असेल, या सगळ्या गोष्टीचा परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर सुद्धा होणार आहे. आता हवामान म्हटलं तर तापमान आणि पर्जन्य या दोन गोष्टीचा आपण अभ्यास करतो असं म्हटलंय आधी आपण. जर आपल्याला हवामान म्हणायचं असेल तर हवामानामध्ये प्रामुख्याने दोन गोष्टीचा अभ्यास केला जातो, एक तापमान आणि दुसरं पर्जन्य. ज्या भागात जसं तापमान असतं त्या भागात त्याच पद्धतीने पर्जन्य असतं आणि इक्वेटर कडून पोल कडे जात असताना पर्जन्याचं प्रमाण कमी होत जातं, तापमानाचं प्रमाण कमी होत जातं. या सर्व गोष्टी आपण हवामान या टॉपिक मध्ये बघितलेल्या आहेत. आता आपण महाराष्ट्रामध्ये बघत असताना महाराष्ट्राला प्रामुख्याने कशा पद्धतीने बघतोय तर हा जो टॉपिक आहे महाराष्ट्राचं हवामान, महाराष्ट्राच्या हवामानाला प्रामुख्याने आपण चार गोष्टी किंवा चार प्रकारे विभाजित करू शकतो. एक महाराष्ट्राचं हवामान ऋतूप्रमाणे हवामान आपण अभ्यासू शकतो. दुसरं प्राकृतिक विभागानुसार याचं हवामान विभागू शकतो आपण, ऋतूनुसार किंवा ऋतूप्रमाणे महाराष्ट्राचं हवामान, प्राकृतिक विभागानुसार महाराष्ट्राचं हवामान, त्यानंतर त्रिवार्थाने जे वर्गीकरण केलंय त्रिवार्थानुसार महाराष्ट्राचं हवामान, आणि चौथी गोष्ट जी आहे कृषी हवामान विभागानुसार, कृषी हवामान विभागानुसार महाराष्ट्राचं हवामान. म्हणजे या चार दृष्टिकोनातून आपल्याला हवामान कसं आहे महाराष्ट्राचं त्या सगळ्या गोष्टी बघायच्या. बघा, महाराष्ट्राचं हवामान ऋतूप्रमाणे, महाराष्ट्रात ऋतू कसे आहेत, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा असेल मग ते हवामान कसं असतं, प्राकृतिक विभागानुसार महाराष्ट्राचं हवामान कसं आहे, म्हणजे कोकणाचं हवामान कसं आहे, घाटमाथ्याचं हवामान कसं आहे आणि महाराष्ट्र पठाराचं हवामान कसं आहे, त्रिवार्थानुसार हवामान विभाग कसं आहे, त्रिवार्था आपण बघितलंय,
एम असेल, ए डब्ल्यू असेल, बी एस असेल, हे काय असतं ते बघितलंय आधीच आपण. त्यानुसार सुद्धा त्रिवारचा हवामान आणि कृषी हवामान विभाग जे आहे त्यानुसार नेमकं कसं असतं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाऊस किती आहे, मृदा किती आहे, कोणतं तिथे पीक येतं आणि त्यानुसार पाऊस किती पडतो, त्यानुसार कृषी हवामान विभागानुसार महाराष्ट्राचं हवामान. म्हणजे या चार दृष्टिकोनातून आपल्याला काय बघायचं, महाराष्ट्राचं हवामान. आणि या चार दृष्टिकोनातून जर तुम्ही अभ्यास केला तर महाराष्ट्राच्या हवामानावरचा एकही प्रश्न तुमचा मिस होणार नाही किंवा चुकणार नाही. ठीक आहे, तर चला बघूया. सुरुवातीला आपण एक काम करूया, ऋतूनुसार महाराष्ट्राच्या हवामानाला बघूया. पुन्हा एक गोष्ट सांगतोय, जेव्हा मी हवामान हा शब्द प्रामुख्याने उच्चारतोय तेव्हा आपल्या याच्यामध्ये दोन गोष्टी याच्यामध्ये आल्या पाहिजे. एक तर तापमान कसं असतं विविध क्षेत्रातील आणि तिथं काय असतो पाऊस कसा असतो. ठीक आहे, तर पहिला जो टॉपिक असेल ऋतूनुसार आपण काय करूया, महाराष्ट्राच्या हवामानाचा अभ्यास करूया. जर विचार केला ऋतूनुसार महाराष्ट्राचा हवामान जर अभ्यास केला तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारताप्रमाणेच एकूण किती ऋतू आहेत समजूया आपण, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा असे तीन ऋतू आहेत. मग आता ऋतूनुसार जर याचा विचार केला तर आपल्याकडे पहिला आपल्याकडे काय येईल, उन्हाळा येईल. मग उन्हाळ्यामध्ये काय पहिली गोष्ट तापमान कुठे कसं असतं आणि दुसरं काय म्हणतोय पर्जन्य, या गोष्टीचा अभ्यास करूया. उन्हाळ्यानंतर आपल्याकडे दुसरा कोण येतो, पावसाळा. मग पावसाळ्यामध्ये जर विचार केला तर आपल्याकडे एक आहे येणारा मान्सून, येणारा मान्सून म्हणजे नैऋत्य मान्सून, आणि दुसरा कोण असेल जाणारा मान्सून, जाणारा. ठीक आहे, म्हणजे नैऋत्य मोसमी वारे आणि ईशान्य मोसमी वारे. त्यानंतर तिसरा कोण आहे आपल्याकडे हिवाळा. आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा मग काय बघावं लागेल, हिवाळ्यामध्ये तापमान कुठे किती असतं आणि दुसरं पर्जन्य कुठे किती असत. ठीक आहे, म्हणजे या पद्धतीने ऋतूनुसार महाराष्ट्राच्या हवामानाला काय करता येईल, विभाजित करता येईल. बघा आता काही बेसिक गोष्टीकडे आपण जातोय, समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये जर उन्हाळा यायचा असेल, पहिला ऋतू बघूया आपण उन्हाळा, समजून घेऊया या गोष्टी. महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जर उन्हाळा यायचा असेल तर पहिली गोष्ट काय घडली पाहिजे, तर प्रामुख्याने उत्तरायणची स्थिती निर्माण झाली पाहिजे. आता उत्तरायण काय आहे आणि दक्षिणायन काय आपण सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. ठीक आहे, आता उत्तरायण जर होत असेल तर पृथ्वीचा उत्तर ध्रुव कोणाकडे कलायला सुरुवात होईल, सूर्याकडे कलायला सुरुवात होईल. किती डिग्रीने, 23.5 डिग्रीने. म्हणून उत्तर ध्रुव जेव्हा सूर्याकडे 23.5 डिग्री कलायला सुरुवात होईल तेव्हा उत्तरायणची स्थिती निर्माण होईल, आणि उत्तरायणची स्थिती निर्माण झाल्यामुळे कर्कवृत्तावर लंबरूप सूर्यकिरण पडायला सुरुवात होते. आणि कर्कवृत्तावर लंबरूप सूर्यकिरण पडल्यामुळे भारताच्या उत्तर भागामध्ये तापमान वाढायला काय होईल, सुरुवात होईल. मग जे आपण म्हटलंय की उत्तर भारतामध्ये हिमालय आहे, तिबेटचं पठार आहे, थारचं वाळवंट आहे, या सगळ्या गोष्टीमुळे उत्तर भारतीय मैदानाचं तापमान वाढून जातं, आणि उत्तर भारतीय मैदानाचं तापमान वाढल्यामुळे उत्तरेकडे तापमान काय असतं, जास्त असतं, आणि भारताच्या दक्षिण भागाकडे तापमान काय असतं, कमी असतं. सेम त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या उत्तर भागात यावेळेला तापमान जास्त असतं तर महाराष्ट्राच्या दक्षिण भागात यावेळेला तापमान कमी असतं. बा समजून घ्यायचंय, उन्हाळ्यामध्ये ज्या पद्धतीने भारतामध्ये उत्तरेकडे तापमान जास्त असतं आणि दक्षिणेकडे तापमान कमी असतं त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा उत्तर महाराष्ट्रात तापमान जास्त असतं तर दक्षिण महाराष्ट्रात तापमान कमी असतं. दुसरी गोष्ट, पश्चिम महाराष्ट्राकडे तापमान किंवा कोकण किनारपट्टीकडे तापमान कमी असतं तर पूर्व विदर्भाकडे किंवा विदर्भाकडे तापमान जास्त असतं. कधी, उन्हाळ्यामध्ये. आपण पहिली गोष्ट उन्हाळ्यामध्ये कशाचा अभ्यास करतोय, तापमानाचा अभ्यास करतोय. उन्हाळ्यामध्ये तापमानाचा जर अभ्यास केला तर महाराष्ट्राच्या उत्तर पूर्व भागात तापमान जास्त असतं तर महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिम भागात तापमान कमी असतं. एवढं तर बोलायचं आपल्याला. काय म्हटलं बा, पहिलं उन्हाळा हा जर ऋतू आपल्याला बघायचा असेल तर पहिली गोष्ट आपण तापमानाचा अभ्यास करूया. मग तापमान कुठे जास्त असतं, उत्तरायणची स्थिती निर्माण झाल्यामुळे भारताची जशी स्थिती असेल तसंच महाराष्ट्राची स्थिती असेल. आणि महाराष्ट्रामध्ये जो काही भाग आहे बघा, लक्षात घ्या, मे कालखंड आहे. मे म्हणजे आपल्याकडे उत्तरायणची स्थिती निर्माण झालेली आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत. आणि उन्हाळ्याच्या दिवसामुळे काय होतंय, महाराष्ट्राच्या या उत्तर भागामध्ये महाराष्ट्राचं तापमान कसं असेल, इकडे जास्त असेल. तापमान इकडे कसं आहे, जास्त आहे.
तर दक्षिण भागात इकडे तापमान कसं असेल, तापमान कमी असेल. मग इकडे तापमान कमी असल्यावर इथे दाब कसा असायला पाहिजे, दाब कसा असेल जास्त असेल, तर इकडे दाब कसा असेल कमी असेल. मग साहजिक आहे दक्षिण भागातून उत्तरेकडे वारे वाहायला काय होतील, सुरुवात होती. बरोबर आहे, दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहायला सुरुवात होती. किंवा जर आपण असं बघितलं बघा, लक्षात घ्या इथे जर तापमान आपण बघितलं तर जवळपास 32 डिग्रीच्या आसपास तापमान आहे, 32 डिग्री सेल्सिअस. इकडे तापमान जर बघितलं तर जवळपास 32.5 डिग्री सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे म्हणूया, आणि उत्तरेकडे बघितलं तर किती डिग्री सेल्सिअस तापमान आहे, 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. म्हणजे इकडे तापमान कमी आहे, इकडे तापमान जास्त आहे. पश्चिमेकडे बघा, मुंबईच्या या भागाकडे जर आपण बघितलं, या भागाकडे जर बघत असेल तर या ठिकाणी तापमान किती आहे, सरासरी 32 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. आणि विदर्भाकडे बघितलं तर सरासरी या भागात 42 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान आहे. मग पूर्वेकडे तापमान काय असतं, उन्हाळ्यामध्ये जास्त असतं, पश्चिमेकडे तापमान कमी असतं. दक्षिणेकडे आणि उत्तरेकडे जर बघितलं तर दक्षिणे तापमान कमी असतं, उत्तरेकडे तापमान जास्त असतं. सामान्यपणे आपण या वाक्याला काय बनवू शकतो, उत्तर पूर्व भागात तापमान जास्त आहे. काय, उत्तर पूर्व भागात तापमान कसं आहे, जास्त आहे. तर दक्षिण पश्चिम भागात तापमान कसे कमी आहे, दक्षिण पश्चिम भागात तापमान कमी आहे, उत्तर पूर्व भागात तापमान जास्त आहे. त्यामुळे साहजिकच इथं कसं असेल, हाय प्रेशर असेल, आणि इथं कसं असेल, लो प्रेशर असेल. त्यामुळे साहजिक काय होणार आहे, महाराष्ट्राच्या दक्षिण पश्चिम भागाकडून महाराष्ट्राच्या उत्तर पूर्व भागाकडे वारे वाहायला सुरुवात होते. कोणते वारे, उन्हाळ्यामध्ये वारे जे येणार आहे ते कसे वाहतील, दक्षिण पश्चिम भागातून उत्तर पूर्व भारतात महाराष्ट्रामध्ये वारे वाहायला सुरुवात होतील. त्यामुळे काय होईल की या भागामध्ये जे वारे होते ते वारे यायला सुरुवात होईल. आणि या वाऱ्याची दिशा कशी असेल, या वाऱ्याची दिशा निश्चितपणे कशी असेल, अशीच असेल वाऱ्याची दिशा जर असं असेल तर. आणि या वाऱ्याची दिशा मग कशी आहे, तर निश्चितपणे इकडे अग्नी, इकडे कोण आहे, नैऋत्य, आणि नैऋत्यकडून हे कोण आहे, ईशान्य. म्हणून नैऋत्यकडून ईशान्येकडे वाहत जात असतील तर हे नैऋत्य वारे आहेत. आणि मान्सून म्हणजे काय, आपण बघितलंय ऋतूनुसार बदलणारे वारे, आणि हे ऋतूनुसार बदलणारेच वारे आहेत. म्हणून नैऋत्य मान्सूनी वाऱ्याचं काय होतं, महाराष्ट्रामध्ये आगमन होत. आणि एवढ्या मोठ्या प्रदेशावरून हे जे वारे आहे, इकडे कोण आहे, अरबी सागर आहे. अरबी सागर हा विशाल हा हिंदी महासागराचा भाग आहे. आणि आपण बघितलंय हेडली सेल कसं तयार होतं, आणि जे काही पूर्वी जेट स्ट्रीम होते जे मादागास्करच्या पूर्व किनारपट्टीवर जाऊन उतरत होते, तेच हजारो किलोमीटर वरून वाहत वारे जर येत असतील, हजारो किलोमीटर समुद्री भागावरून वारे वाहत येतात, आणि हजारो किलोमीटर समुद्री भागावरून वारे जर वाहत येत असतील तर मोठ्या प्रमाणावर आर्द्रता घेऊन येतील, आणि आर्द्रता घेऊन आल्यानंतर पश्चिम किनाऱ्याला अडतील, आणि पश्चिम किनाऱ्याला आल्यानंतर मोठ्या प्रमाणे प्रतिरोध प्रकारचा काय होईल, पाऊस होईल. आता यामध्ये ज्या गोष्टी आहेत, तापमान जसं जसं वाढत जातं तसं वाऱ्याची आर्द्रता ग्रहणाची क्षमता काय होत जाते, वाढत जाते, आणि वारे तेवढेच असंतृप्त होत जातात. या गोष्टी काही नवीन नाहीत आपल्यासाठी, आपण क्लायमेटमध्ये त्या बघितलेल्या आहेत. मग जे काही महाराष्ट्रासाठी किंवा कंबाईनसाठी मुलं असतील त्यांना सुद्धा आपण एक सेपरेट टॉपिक बनवलेला आहे हवामान म्हणून. त्याच्यामध्ये सगळ्या बेसिक गोष्टी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित बघायच्यात. आणि राज्यसेवेसाठी जे काही मुलं असतील त्यांच्यासाठी सुद्धा आपण सेपरेट असे हवामानामध्ये सगळे बेसिक गोष्टी कम्प्लीट केलेल्या आहेत. त्यासाठी इथं कन्फ्यूज होण्यासारखं कुठलंच कारण नसावं. वाऱ्याची संतृप्त आर्द्रता, असंतृप्त वारे, संतृप्त वारे, सॅच्युरेटेड एअर आणि अनसॅच्युरेटेड एअर काय आहेत, वाऱ्याची आर्द्रता ग्रहणाची क्षमता काय आहे, वारे संतृप्त कधी होतात, असंतृप्त कधी होतात, सापेक्षित आर्द्रता म्हणजे काय, निरपेक्ष आर्द्रता म्हणजे काय, या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केलेला आहे. वाऱ्याची आर्द्रता ग्रहणाची क्षमता कशी कशी कमी होत जाते, कशी वाढत जाते, या गोष्टीचा सुद्धा आपण काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. त्यासाठी त्या पुन्हा गोष्टी सांगण्याची काही आपल्याला गरज पडणार नाही. मग म्हणतोय काय, तर एवढ्या दुरून सागरी भागावरून जर वारे वाहत येत असतील आणि पुढे जर वारे असे येत असतील तर वाऱ्याची जी काही आर्द्रता ग्रहणाची क्षमता आहे ती आर्द्रता ग्रहणाची क्षमता काय होत जाईल, काय होत जाईल, वाढत जाईल. लक्षात घ्या, एवढ्या दुरून वारे जर इकडे येत असतील तर वाऱ्याचं तापमान वाढत जाईल,
वाऱ्याचं तापमान जर वाढत असेल तर वाऱ्याची आर्द्रता ग्रहणाची क्षमता वाढत जाईल, आणि वाऱ्याची आर्द्रता ग्रहणाची क्षमता जर वाढत असेल तर तेवढेच वारे असंतृप्त होतील. म्हणजे येत असताना पाऊस देणार नाही, मात्र अरबी समुद्रावरून जेव्हा ते पश्चिम घाटाकडे जातात, पश्चिम घाटाला अडतात, अडल्यावर वारे कुठे जातील, वर जातील. वारे वर गेल्यानंतर त्याचं तापमान कमी होईल. तापमान कमी झालं की वाऱ्याची आर्द्रता ग्रहणाची क्षमता कमी होईल, वारे संतृप्त होतील, आणि संतृप्त झाल्यानंतर पावसाला काय होईल, सुरुवात होईल. आणि अशा प्रकारे मान्सूनची काय होते महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये, सुरुवात होते. मात्र उन्हाळ्यामध्ये जर आपण तापमान बघत असेल तर एवढंच लक्षात ठेवायचंय, या भागामध्ये तापमान कमी आहे, या भागामध्ये तापमान जास्त आहे. या भागामध्ये पश्चिमेकडे तापमान कमी आहे आणि या भागामध्ये तापमान कसं आहे, जास्त आहे. आता सरासरी तापमान कुठे जास्त असतं मे महिन्यामध्ये, तर चंद्रपूरमध्ये तापमान सरासरी किती आहे, 42.8 डिग्री सेल्सिअस आहे ने ऍव्हरेज. वर्ध्यामध्ये 42.7 आहे, जळगावमध्ये 42.7 आहे. म्हणजे बघा, लक्षात घ्या, चंद्रपूर वर्धा हा जो भाग आहे उन्हाळ्यामध्ये, या भागाचं तापमान सर्वात जास्त असतं. आणि त्यानंतर जर कोण असेल तर कोण असतं, जळगाव असतं. म्हणजे एकत्रित असं म्हणता येईल, उन्हाळ्यामध्ये विदर्भाचं किंवा पूर्व विदर्भाचं आणि जळगावचं तापमान कसं असतं, जास्त असतं. तर कमी कुठे असतं, तर कमी निश्चितपणे कुठे असेल, कोकण किनारपट्टीवर, विशेषतः कुठे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागात तापमान कसं आहे, सर्वात कमी आहे उन्हाळ्यात. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त तापमान कुठे, तर विदर्भाकडे. आणि सर्वात कमी तापमान उन्हाळ्यामध्ये कुठे, तर कोकणामध्ये. जर विचारलं उन्हाळ्यामध्ये खालील, उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक तापमान असलेल्या जिल्ह्याचा क्रम लावा असं जर विचारलं, आणि विदर्भामधला एखादा जिल्हा असेल तर तो पहिला असेल, किंवा विदर्भाचा एकही जिल्हा नसेल आणि जळगाव आला असेल तर जळगाव पहिला असेल, मराठवाड्याचा हा भाग असेल तर यानंतर दुसरा क्रमांक यांचा लागेल. कोणाचा, या मराठवाड्याचा, ठीक आहे. त्यानंतर कोणाचा लागायला पाहिजे, त्यानंतर मराठवाडा, त्यानंतर पुणे, सातारा, सांगली या भागातला कोणीतरी, आणि सर्वात शेवटी कोणता जिल्हा यायला पाहिजे, कोकणातला. आलं लक्षात, या पद्धतीने तापमानानुसार सुद्धा क्रम लावता आला पाहिजे. आता उन्हाळ्यामध्ये तापमान झाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये काही ठिकाणी पाऊस सुद्धा होतो. आता हे जर वारे येत असतील, उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाऊस होतो त्यालाच आपण काय म्हणतो, मान्सून पूर्व पाऊस. म्हणजे मे महिना आहे, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये पडणाऱ्या पावसाला आपण काय म्हणतो, मान्सून पूर्व पाऊस. आता हा मान्सून पूर्व पाऊस महाराष्ट्राबरोबरच भारतामध्ये सुद्धा पडतो. भारतामध्ये आपण त्याला कुठे आम्रसरी, कुठे आपण त्याला काय म्हटलंय, मँगो शॉवर, त्यानंतर कॉफी शॉवर, कुठे आपण म्हटलंय त्याला काहीतरी आम्रसरी, किंवा आणखी काही काही वेगवेगळ्या गोष्टी, वळवाचा पाऊस, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण त्याला सांगितलेल्या आहे. महाराष्ट्रामध्ये याला काय म्हणतो, वळवाचा पाऊस किंवा अवेळी पडणारा पाऊस. काय म्हणतो महाराष्ट्रात, काय म्हणतोय, एप्रिल व मे या दोन महिन्यामध्ये जो काही मान्सून पूर्व पाऊस पडतो त्याला आपण काय म्हणतो, वळवाचा पाऊस. यालाच आपण आम्रसरी सुद्धा म्हणतो. यालाच काय म्हणतो आपण, आम्रसरी सुद्धा म्हणतो. आता हा जो पाऊस आहे उन्हाळ्यामध्ये होणारा पाऊस महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कुठे होतो, तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस जो अवेळी पडणारा पाऊस आहे, वळवाचा पाऊस आहे, किंवा त्याला आपण अवकाळी पाऊस सुद्धा म्हणतो. काय म्हणतोय, अवकाळी पाऊस जे आहे सर्वात जास्त कुठे होतो, तर उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस सर्वात जास्त कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये सर्वात जास्त होतो. बा, उन्हाळ्यामध्ये होणारा पाऊस सर्वात जास्त कुठे होतो, या भागामध्ये होतो. आलं लक्षात. बा, काय म्हणते, मे महिन्यामध्ये किंवा मार्च ते मे महिन्यामध्ये होणारा सर्वात जास्त पाऊस कुठे होतो, या भागामध्ये. कुठे, कोल्हापूर, सांगली आणि सातारा भागामध्ये. एवढं लक्षात ठेवायचं, उन्हाळ्यामध्ये होणारा पाऊस सर्वात जास्त कुठे होतो, तर कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यानंतर कोण आहे, त्यानंतर सांगली आहे, त्यानंतर सातारा आहे. त्या ठिकाणी कोणते कोणते ठिकाण आहेत बघा, तर कापशी आहे, गडहिंग्लज आहे, चंदगड आहे, वडगाव आहे आणि गगनबावडा आहे. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे होतो, तर कोल्हापूर जिल्हा. एवढं लक्षात ठेवायचं, जिल्ह्याचा क्रम विचारला तर कोल्हापूर, सांगली आणि सातारा लक्षात ठेवायचंय. बाकीच्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस उन्हाळ्यामध्ये कुठे होतो, तर सर्वात जास्त उन्हाळ्यामध्ये पाऊस या भागात होतो, त्यानंतर हा भाग आणि त्यानंतर हा भाग. एवढं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. सर्वात कमी पाऊस उन्हाळ्यामध्ये या उत्तर महाराष्ट्रामध्ये होतो, एवढं लक्षात ठेवायचं.
ठीक आहे. आणि जर विचारलं तर हे काही नावं आहेत, सरासरी नावं जर विचारत नाही, जिल्हा विचारतात तर म्हणून पहिला कोल्हापूर आहे, दुसरा सांगली आहे, तिसरा कोण आहे, सातारा आहे. ठीक आहे. विदर्भाकडे पाऊस कमी होतो उन्हाळ्यामध्ये असं म्हणता येईल, मात्र उन्हाळ्यामध्ये होणारा हा जो पाऊस आहे हा प्रामुख्याने अवकाळी प्रकारचा पाऊस असतो आणि एक प्रकारे हा आरोह प्रकारचा पाऊस आहे, म्हणजे वादळी पाऊस असतो तो. उन्हाळ्यामध्ये कोणता पाऊस असतो? वादळी. या वादळी पावसाला आपण म्हणतो चक्रवादळ आल्यासारखं वाटतं आणि वारे गोलगोल फिरायला सुरुवात होतात, म्हणून हा जो पाऊस आहे प्रामुख्याने कसा आहे? आरोह प्रकारचा पाऊस आहे. उन्हाळ्यामध्ये होणारा पाऊस हा कसा आहे? आरोह. आरोह प्रकारचं प्रतिने काय असतं बघितलेलं आहे आपण. उन्हाळ्यामध्ये होणारा पाऊस हा कसा आहे? आरोह प्रकारचा पाऊस आहे. पावसाळ्यामध्ये होणारा पाऊस कोण? पावसाळा. आपल्याकडे जेव्हा पावसाळा होतो पावसाळ्यामध्ये होणारा पाऊस कसा आहे? प्रतिरोध प्रकारचा पाऊस आहे. कोणता? प्रतिरोध प्रकारचा पाऊस. लक्षात राहील. उन्हाळ्यामध्ये पाऊस कुठे होतं हे बघितलं आणि उन्हाळ्यामध्ये तापमान कसं आहे हे सुद्धा बघितलं. आता दुसरा जो आपला ऋतू सुरू होईल तो कोण होईल? आपल्याकडे पावसाळा. मग पावसाळा कसा आला आपल्याकडे? तर उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त असल्यामुळे या एवढ्या दुरून कोण येणार आहे आपल्याकडे? वारे वाहत येणार आहे आणि वारे वाहत येत असताना जोरदार काय होईल? पाऊस होईल. आणि पाऊस झाल्यामुळे काय होईल? आपल्याकडे पावसाची सुरुवात होईल. आता पावसाळा जर आला तर पावसाळ्यामध्ये जे पाऊस आहे कोणता पाऊस आहे? नैऋत्य मान्सूनी वारे. आणि नैऋत्य मान्सूनी वारे जेव्हा येतील तेव्हा कोणाला अडतील? हे पश्चिम घाटाला अडतील निश्चितपणे. लक्षात घ्या, एवढ्या दुरून जर वारे आले अरबी समुद्रावर तर याच्यात काय असेल? बाष्प असेल, खूप जास्त बाष्प असेल. या वाऱ्यांमध्ये खूप जास्त बाष्प असेल. हे बाष्प नंतर कोणाला? हे पश्चिम घाटाला अडतील. वारे जर असे वर जात असेल किंवा ढग जर असे वर जात असेल तर वाऱ्याचं तापमान काय होईल? कमी होईल. तापमान कमी झाल्यावर काय होईल? त्याची बाष्प धारण क्षमता कमी होईल, वारे संतृप्त होतील आणि जोरदार पावसाला काय होईल? सुरुवात होईल. आणि कोणत्या प्रकारचा पाऊस होईल? तर प्रतिरोध प्रकारचा पाऊस होईल. आणि प्रतिरोध प्रकारचा पाऊस सुरू झाला की जसे जसे वारे वर जातील तसं तसं तापमान कमी होईल आणि पावसाचं प्रमाण वाढत जाईल. म्हणून पश्चिमेकडून म्हणजे मुंबईकडून इकडे घाट माथ्याकडे जात असताना पावसाचं प्रमाण जे आहे ते पावसाचं प्रमाण काय होत जाईल? वाढत जाईल. आणि सर्वात जास्त पाऊस कुठे होईल? या घाट माथ्यावर होईल. सर्वाधिक पाऊस कुठे होईल? घाट माथ्यावर. जसं महाबळेश्वर आहे, गगनबावडा आहे, माथेरान आहे, यासारखे जे क्षेत्र आहे या क्षेत्रात सर्वात जास्त काय होईल? पाऊस होईल. मग जे काही आर्द्रता होती इथं पडून गेली सगळी. आता इथून वारे जर खाली येत असतील तर इथे खाली येत असताना तापमान काय होत जाईल? वाढत जाईल. तापमान जर वाढत जात असेल तर आता त्यांची आर्द्रता ग्रहणाची क्षमता सुद्धा वाढत जाईल. म्हणून असलेली आर्द्रता खाली फेकणार नाही तर खाली असलेली आर्द्रता उलट घेतील. म्हणून काय होईल? जेव्हा या भागामध्ये येईल तेव्हा यांचं तापमान वाढेल. तापमान वाढलं म्हणजे वारे असंतृप्त होतील, आर्द्रता ग्रहणाची क्षमता वाढेल आणि सापेक्षित आर्द्रता कमी होईल. त्यामुळे या सह्याद्रीच्या पूर्व भागाकडे पावसाचं प्रमाण काय व्हायला पाहिजे? कमी व्हायला पाहिजे. म्हणून इकडून जाताना पावसाचं प्रमाण वाढत जाईल तर इकडे पूर्वेकडे आल्यानंतर पावसाचं प्रमाण कमी होत जाईल. म्हणून सह्याद्रीच्या पूर्व भागामध्ये असा एक भाग आहे जिथं पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, जिथं 30 ते 60 cm पाऊस होतो. इथं 400 ते 600 cm पाऊस होतो. सरासरी कोकणामध्ये 200 ते 300 cm पाऊस होतो. आणि असा एक प्रदेश आहे जिथं पाऊस एकदम काय होतो? कमी होतो. मात्र त्यानंतर जे काही मराठवाड्याचा भाग आहे त्या भागामध्ये वारे खाली आलेले असतात आणि एक स्थिर झालेले असतात. या भागामध्ये काय होतं? थोडस पावसाचं प्रमाण वाढत. आता बघा, लक्षात घ्या, सह्याद्रीच्या पूर्व भागाकडून विदर्भाकडे जात असताना पावसाचं प्रमाण वाढत जातं. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. काय? सह्याद्रीच्या पूर्व भागाकडून विदर्भाकडे जात असताना पावसाचं प्रमाण काय होत जाणार आहे? वाढत जाणार आहे. का वाढत जाणार आहे? तर याचे प्रामुख्याने काही कारण आहेत. आता वेगवेगळ्या पुस्तकामध्ये त्याचं नेमकं काय कारण आहे असं दिलेलं नाही, पण याचं काही ना काही कारण आहे. जर तुम्हाला हवामान शास्त्र व्यवस्थित समजलं असेल तर हवामानामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं कारण सापडतं. मग आता बघा, लक्षात घ्या, अरबी समुद्राकडून घाट माथ्याकडे जाताना पावसाचं प्रमाण वाढत गेलेलं आहे, घाट माथ्याकडून खाली उतरताना पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, आणि त्यानंतर सह्याद्रीच्या पूर्व भागाकडून विदर्भाकडे जाताना पावसाचं प्रमाण वाढत जातं. आता हे प्रमाण म्हणजे सह्याद्रीच्या पूर्व भागाकडून किंवा मराठवाड्याकडून विदर्भाकडे जात असताना पावसाचं प्रमाण का वाढत जातं याचे प्रामुख्याने काही कारण आहेत. पहिलं जे कारण आहे, हे पहिलं कारण जर आपण लक्षात घेतलं तर विदर्भाकडे किंवा इकडे जात असताना काय होतं? पहिली गोष्ट, वनाचं प्रमाण, वनाचे प्रमाण कसं आहे? जास्त आहे. पहिली गोष्ट आहे.
वनाचं प्रमाण जर जास्त असेल तर वन काय करतात, वन काय करतात तर जमिनीमध्ये असलेलं पाणी बाष्पाच्या रूपाने वर फेकत असतात. किंवा ज्या भागामध्ये वनाचं प्रमाण जास्त आहे त्या भागामध्ये पावसाचं प्रमाण काय होतं, जास्त होतं, हे सर्वसाधारण आपल्याला माहिती आहे. आणि विदर्भाकडे जात असताना वनाचं प्रमाण वाढत जातं आणि वनाचं प्रमाण वाढत गेल्यामुळे त्याचा परिणाम कशावर होतो, पावसावर होतो. आणि परिणामी पावसाचं जे काही प्रमाण आहे ते काय होत जातं, वाढत जातं. दुसरं जे आहे, जे काही या भागामध्ये महाराष्ट्राचा पठार सपाट भाग आहे, मात्र विदर्भाकडे जात असताना पूर्व विदर्भामध्ये हा भाग कसा आहे, एकदम डोंगराळ भाग आहे. आणि डोंगराळ भागाला जर वारे अडत असतील तर त्यापासून काय होईल, पाऊस होईल. तिसरे जे कारण आहे, या पश्चिम घाटापासून उगम पावणाऱ्या ज्या नद्या आहेत, गोदावरी, भीमा, कृष्णा, कावेरी यासारख्या ज्या काही नद्या आहेत, या नद्याचं जे काही पात्र आहे हे पात्र पूर्वेकडे जात असताना वाढत जातं आणि वाढत जात असल्यामुळे बाष्पाचं प्रमाण सुद्धा वाढत जातं. म्हणून तिसरा पाण्याचा साठा जो आहे, पाण्याचा साठा, तो साठा किंवा नदीचे पात्र जे आहे ते नदीचे पात्र वाढत जातं, म्हणजे एकत्रित बाष्प काय होत जातं, बाष्प थोडस काय होतं, वाढतं. तिसरी गोष्ट, चौथी आणि पाचवी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. चौथं जे कारण आहे, मान्सूनच्या ज्या दोन शाखा आहेत, एक अरबी समुद्रावरची शाखा आणि दुसरी बंगालच्या उपसागरावरील शाखा, आणि अरबी समुद्रावरील शाखा आणि बंगालच्या उपसागरावरील शाखा, या दोन्ही शाखेचा परिणाम विदर्भाकडे होतो. आणि त्याच पद्धतीने बघा, लक्षात घ्या, जे काही मान्सूनच्या दोन शाखा आहेत, या मान्सूनच्या दोन्ही शाखेचा परिणाम कुठे होतो, विदर्भाकडे. आणि दुसरी आणखी गोष्ट काय, येणारा मान्सून सुद्धा आणि जाणारा मान्सून सुद्धा दोन्हीचं प्रमाण सर्वात जास्त कुठे आहे, विदर्भात आहे. आणि सहावी सर्वात शेवटची गोष्ट, बंगालच्या उपसागरावर निर्माण होणारे जे काही आवर्त आहे, या आवर्ताचा परिणाम विदर्भाकडे जास्त असतो तर महाराष्ट्राच्या पश्चिम भागाकडे कमी असतो. त्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण जास्त असतं तर इतर भागामध्ये पावसाचं प्रमाण काय असतं, कमी असतं. या सगळ्या गोष्टीमुळे बघा, काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी म्हटल्यात मी, तर विदर्भाकडे जात असताना पावसाचं प्रमाण का वाढत जातं, तर पहिलं आहे वनाचे प्रमाण, दुसरा आहे डोंगराळ भाग, तिसरा आहे बाष्पामध्ये होणारी वाढ, बाष्पामध्ये होणारी वाढ, त्यानंतर चौथी गोष्ट आहे मान्सूनच्या दोन्ही शाखेचा परिणाम, त्यानंतर पाचवी गोष्ट आहे येणारा व जाणारा मान्सून या दोन्हीचा परिणाम. आणि सहावी जी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, बंगालच्या उपसागरावर निर्माण होणाऱ्या आवर्ताचा परिणाम. या सहा कारणांमुळे विदर्भाकडे जात असताना पावसाचं प्रमाण काय होत जातं, वाढत जातं. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आल लक्षात? मग आता विदर्भाकडे जर पाऊस वाढत जात असेल तर नेमकं महाराष्ट्रामध्ये जे काही पाऊस येणार आहे, मग येणारा पाऊस असेल, जाणारा पाऊस असेल, याचं नेमकं कसं वितरण आहे, तर निश्चितपणे साहजिक आहे की पश्चिम घाटाकडे पावसाचं प्रमाण जास्त असेल, म्हणजे घाट माथ्यावर महाराष्ट्रात सर्वात जास्त पाऊस होतो. असं जर बघितलं तर अरबी समुद्राकडून घाट माथ्याकडे जात असताना पावसाचं प्रमाण वाढत जायला पाहिजे, त्यानंतर कमी व्हायला पाहिजे आणि त्यानंतर पुन्हा वाढायला पाहिजे. आलं लक्षात? मग वनस्पती सुद्धा तशाच असतील. मग वनस्पतीचं जे काही आपण वितरण आहे ते नंतरच्या लेक्चर मध्ये बघूया. मात्र इथे जर बघितलं आपण की पाऊस नेमका कसा होतो, कुठे सर्वात जास्त होतो, तर सर्वात जास्त पाऊस कुठे व्हायला पाहिजे, तर हा वाला जो भाग आहे, हा सह्याद्रीचा किंवा हा सगळा जो भाग आहे, या भागामध्ये पावसाचं प्रमाण कसं असायला पाहिजे, सर्वात जास्त असायला पाहिजे. म्हणजे मुंबईकडून इकडे घाटमाथ्याकडे जात असताना पावसाचं प्रमाण वाढेल, इथं कमी होईल आणि त्यानंतर पुन्हा वाढत जाईल. म्हणून सर्वात जास्त पाऊस जे आहे कुठे आहे, आंबोलीला किती, 707 झालेला आहे. महाबळेश्वर, गगनबावडा आणि माथेरान, म्हणजे घाटमाथ्यावर सर्वात जास्त पाऊस होतो. सर्वात जास्त पाऊस कुठे, आंबोली, महाबळेश्वर, गगनबावडा आणि माथेरान. सर्वात कमी पर्जन्याचं केंद्र आहे दहिवड,
दहिवड कुठे आहे? दहिवड या भागामध्ये असायला पाहिजे जिथं पर्जन्यछायेचा प्रदेश आहे. आता पर्जन्यछायेचा प्रदेश कुठे आहे? तर ज्या भागामध्ये 30 ते 40 सीएमच्या दरम्यान, म्हणजे हा वाला जो सगळा भाग आहे हा सगळा भाग पर्जन्यछायेचा प्रदेश आहे. आणि पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये कोण कोण येतं? सांगली येतं, सातारा येतं, पुण्याचा भाग येतो, नगरचा काही भाग येतो आणि थोडाफार नाशिकचा भाग येतो. हा असा जो एक सरळ पट्टा आहे, हा पट्टा प्रामुख्याने पर्जन्यछायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. आणि त्या भागामध्ये पाऊस किती होतं? तर 30 ते 40 सीएमच्या दरम्यान पाऊस होतो. सर्वात कमी पाऊस कुठं होतो? तर दहिवड, मसवड, अकलूज आणि कुरुद्वाडी. आणि लक्षात, दहिवडला 29 सीएम, मसवडला 29 म्हणजे 30 धरून घेऊया, अकलूजला 31 आणि कुरुद्वाडीला 31. म्हणजे अशा प्रकारे या भागात पावसाचं प्रमाण सर्वात कमी आहे. कोणत्या भागात? पर्जन्यछायेचा हा जो भाग असेल या भागात पावसाचं प्रमाण सर्वात कमी आहे. पावसाचं सर्वात जास्त प्रमाण कुठे आहे? तर घाटमाथ्यावर आहे. या भागावर पावसाचं प्रमाण सर्वात जास्त असेल. इकडे रत्नागिरीकडून इकडे जाताना पावसाचं प्रमाण वाढेल, इकडे कमी होत जाईल. आणि त्यानंतर बघा, लक्षात घ्या, सोलापूर नगर हा याचा पूर्व भाग जो आहे 40 ते 50 सीएमच्या दरम्यान पाऊस आहे. त्यानंतर मराठवाड्याचा हा जो भाग आहे त्याच्यामध्ये 50 ते 75 किंवा 80 सीएमच्या दरम्यान आहे. म्हणजे कोण? जळगाव असेल, औरंगाबाद असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, बीड असेल, म्हणजे मराठवाड्याचा पूर्ण भाग, उस्मानाबादचा काही भाग असेल, लातूर असेल. त्यानंतर इकडे कोण आहे? जालना, बीड, ही परभणी जी आहे परभणीचा भाग असेल. इकडे अकोला अमरावतीचा हा जो भाग आहे, हा सगळ्या भागामध्ये पाऊस किती असेल? तर 50 सीएम ते 75 सीएम किंवा 80 सीएमच्या दरम्यान असेल. विदर्भामध्ये जर विचार केला तर हा पश्चिम विदर्भ आहे असं समजून घेऊया. तर पश्चिम विदर्भामध्ये सरासरी 80 ते 100 सीएमच्या दरम्यान पाऊस असेल. मग पश्चिम विदर्भामध्ये कोण आहे? मग वाशिम असेल, अकोल्याचा भाग असेल, अमरावतीचा काही भाग असेल, यवतमाळ असेल, वर्धा असेल, या सगळ्या भागामध्ये पावसाचं प्रमाण सरासरी किंवा पश्चिम विदर्भामध्ये सरासरी पावसाचं प्रमाण किती असेल? 80 ते 100 सीएमच्या दरम्यान असेल. त्यानंतर पूर्व विदर्भाकडे गेलं तर पुन्हा विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण वाढत जाईल आणि पूर्व विदर्भामध्ये सरासरी 100 ते 150 सीएमच्या दरम्यान काय असेल? पाऊस असेल. कुठे 100, कुठे 120 आणि विदर्भ गडचिरोलीच्या पूर्व भागात हे प्रमाण काय होत जाईल? वाढत जाईल. मग चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल आणि गडचिरोली असेल या भागामध्ये 150 सीएमच्याही वर पाऊस असेल काही ठिकाणी. म्हणजे अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये पावसाचं सुद्धा काय असेल? वितरण असेल. कोकण किनारपट्टीवर ते 100 ते 200 असेल किंवा 200 ते 300 असेल. आणखी पुढे गेलं तर 200 ते 300 वर असेल. घाटमाथ्यावर 400 ते 600 सीएमच्या दरम्यान पाऊस असेल. त्यानंतर मावळचा जो भाग आहे, मावळ म्हणजे उत्तरचा जो भाग आहे, या उतारावर पावसाचं प्रमाण 100 ते 125 असेल. जे काही पर्जन्यछायेचा प्रदेश आहे या भागामध्ये एकदम कमी पाऊस, म्हणजे किती? 30 ते 40 सीएमच्या दरम्यान पाऊस असेल. त्यानंतर थोडस पूर्वेकडे गेल्यानंतर 40 ते 50 सीएम आणि मराठवाड्याचा भाग 50 ते 80 सीएमच्या दरम्यान पाऊस असेल. विदर्भामध्ये 80 ते 150 सीएमच्या दरम्यान पाऊस असेल. म्हणजे अशा प्रकारे पर्जन्याचं महाराष्ट्रामध्ये काय झालेलं असेल? वितरण झालेलं असेल. लक्षात येते सगळ्यांना? सर्वात जास्त पाऊस जो आहे तो कुठे झालेला आहे? आंबोलीला. आता आंबोलीला 745 सीएम पाऊस झालेला आहे. किती? 745. महाबळेश्वरला 623 सीएम, गगनबावडा 621 आणि माथेरान 500. सर्वात कमी अकलूज, म्हणजे वार्षिक आहे या कालखंडामधला हा भाग आहे. पण हे कालखंडामध्ये एवढं काही विचारत नाही, याच्या आधी जे सांगितलं तेच लक्षात ठेवायचं. आता लक्षात घ्या कुठे कुठे पाऊस आहे. पश्चिम घाट जो आहे आणि कोकण जो आहे सरासरी 225 सीएम पेक्षा पाऊस कसं आहे? जास्त आहे. पश्चिम घाटानंतर घाटमाथा जो आहे, या घाटमाथ्यावर पावसाचं प्रमाण 350 पेक्षा जास्त किंवा असंही लिहिता येईल 400 ते 600 सीएमच्या दरम्यान पाऊस येते असेल. मावळ प्रांत जो आहे, या मावळ प्रांतामध्ये 200 ते 300 पेक्षा कमी पाऊस असेल. पूर्व विदर्भामध्ये 100 ते 200 सीएम, मध्य महाराष्ट्र 75 आणि पश्चिम मध्ये 50 ते 60. म्हणजे एकत्रित आपल्याला असं करता येईल. याच्यामध्ये बघा, लक्षात घ्या कसं दिलेलं आहे. यामध्ये अतिपर्जन्याचा जो भाग आहे, आता अतिपर्जन्याचा जो भाग आहे हा अतिपर्जन्याचा भाग आहे इकडचा, आणि हा जास्त पर्जन्याचा भाग आहे.
हा जास्त पर्जन्याचा भाग आहे, हा मध्यम स्वरूपाच्या पर्जन्याचा भाग आहे आणि हा कमी पर्जन्याचा भाग आहे. ठीक आहे, म्हणजे इथं पाऊस कमी आहे त्यापेक्षा इथं जास्त आहे, त्यापेक्षा इथं जास्त आहे, त्यापेक्षा इकडे जास्त आहे, आणि त्यानंतर इकडे वाढत जातं, त्यानंतर इकडे कमी होत जातं. लक्षात बा कसं म्हणतोय, इकडून इकडे जाताना वाढतं म्हणजे अरबी समुद्राकडून घाटमाथ्याकडे वाढत जातं, तर घाटमाथ्याकडून अरबी समुद्राकडे कमी होत जात. मग घाटमाथ्यावरून पूर्वेकडे येत असताना पाऊस कमी होत जातो, तर पूर्वेकडून घाटमाथ्याकडे जात असताना पाऊस वाढत जातो. उलट लक्षात ठेवायचं किंवा सरळ लक्षात ठेवा. त्यानंतर घाटमाथ्याच्या किंवा सह्याद्रीच्या पूर्व भागातून विदर्भाकडे जात असताना पावसाचं प्रमाण वाढत जातं, तर विदर्भाकडून घाटमाथ्याकडे जात असताना किंवा सह्याद्रीच्या पूर्व भागात जात असताना पावसाचं प्रमाण कमी होत जातं. एवढं आपल्याला काय असलं पाहिजे, लक्षात असलं पाहिजे. आता अशा प्रकारे काय झालं, उन्हाळा झाला आणि पावसाळा झाला, आता कोण राहिला, हिवाळा. मग हिवाळ्यामध्ये आपल्याकडे तापमान कसं असतं, सर्वात कमी असतं, म्हणजे तापमान कमी असतं. कुठे सर्वात तापमान कमी असतं, तर हिवाळ्यामध्ये या भागामध्ये तापमान कसं सर्वात कमी, इथं तापमान हिवाळ्यामध्ये सर्वात कमी असतं. आणि सर्वात जास्त तापमान कुठे असतं, तर हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त तापमान या भागामध्ये असतं. हिवाळ्यामध्ये तापमान सर्वात जास्त दक्षिणेत असतं आणि सर्वात कमी उत्तरेत असतं. इकडे सुद्धा तापमान कसं असतं हिवाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये इकडे तुलनेने तापमान जास्त असतं म्हणजे कमी असतं, तर इकडे हिवाळ्यामध्ये तुलनेने तापमान कसं असतं, जास्त असतं. या गोष्टी कशाच्या संदर्भात झाल्या, उन्हाळा झाला, हिवाळा झाला आणि काय झालं, पावसाळा. आता हिवाळ्यामध्ये काही ठिकाणी जो पाऊस होतो तो सरासरी पाऊस होतो, आणि हिवाळ्यामध्ये जे परत जाणारा पाऊस पाऊस आहे, जे परतीचा पाऊस आहे, परतीचा पाऊस सुद्धा सर्वात जास्त कुठे होतो, या विदर्भामध्ये होतो. एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. लक्षात म्हणजे अशा प्रकारे ऋतूनुसार आपण काय बघितलं, महाराष्ट्राचं हवामान वितरण. ठीक आहे, तर आपण नोट्सच्या संदर्भात कोणत्या कोणत्या गोष्टी महत्वाच्या त्या सुद्धा बघूया. हवामान, हवामान जे आहे महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या हवामानावर काही परिणाम करणारे घटक कोणते आहेत, तर बघा महाराष्ट्राचं हवामान प्रामुख्याने उष्ण कटिबंधीय क्षेत्रात आहे, हे आपण बघितलेलं आहे. आणि कसं आहे, उष्ण कटिबंधीय मान्सूनी हवामान आहे, काही नवीन गोष्टी नाही. कोणते कोणते असे कारक आहेत जे परिणाम करतात, तर पहिला कोण आहे, महाराष्ट्राचा भौगोलिक रचना आहे, समुद्र किनारपट्टीपासूनचं अंतर आहे आणि वनाचं प्रमाण आहे. इतर जे घटक आहेत त्यामध्ये तापमान, आर्द्रता, वायुदाब आणि अक्षवृत्तीय विस्तार आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्राचं भारताच्या संदर्भातील स्थान आहे, अरबी समुद्र आहे, मान्सूनी वाऱ्याची दिशा स्थिती आहे, एल्निनो लानिनोचा प्रभाव आहे, आवर्ताची दिशा आणि स्थान आहे. लक्षात, या सुद्धा गोष्टी आपण बघितल्यात आधी. प्रामुख्याने भारतात तीन ऋतू आहेत, कोण आहे, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. आता उन्हाळा आहे बघा, यात गोष्टी तापमान, यावेळी मान्सूनच्या दक्षिण पठारावर दक्षिण भागापेक्षा उत्तर भागात तापमान जास्त असतं, दाब कसा कमी होईल, जास्त होईल, या सगळ्या गोष्टी बघितल्यात, वाचून दाखवायची गरज नाही. ठीक आहे, म्हणजे विदर्भात तापमान जास्त असतं तर इकडे कोकणात तापमान कमी असतं, आणि इकडे दक्षिणेत कोल्हापूरकडे तापमान कमी असतं तर इकडे खान्देशाकडे तापमान जास्त असतं. मग ते दाब कमी दाब जास्त काय ते बघायचं आपल्याला. ठीक आहे, इथे दिलेले, इकडे कसं आहे तापमान कमी आहे, इकडे तापमान कसं आहे तापमान जास्त आहे थोडं, त्यामुळे इकडे दाब जास्त आहे, इकडे दाब कमी आहे, इकडून वारे इकडे जातील, किंवा या भागापेक्षा इकडे तापमान जास्त आहे 40 डिग्री पर्यंत, या भागातून वारे इकडे जातील, म्हणजे नैऋत्येकडून ईशान्येकडे वारे जातील. आता पाऊस कुठे होतो तर बघितलं आपण, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे होतो, कोल्हापूर, सांगली आणि सातारा, सरासरी 8 ते 10 सेमी. ठीक आहे, काय काय नाव आहे त्याला, हे अमृतसरी आहे, अवकाळी पाऊस आहे, वळवाचा सुद्धा पाऊस आहे. आणि या भागामध्ये होणारा पाऊस तो कोणता आहे, आरोह प्रकारचा पाऊस आहे उन्हाळ्यामध्ये, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. पावसाळा झाला, पावसाळा तर माहिती आहे सगळ्यांना. आता पावसाळा बघून घेतला आपण, कशा कशा आहेत काय आहेत. आता नैऋत्य मान्सूनी वारे जे आहे त्याचं एकूण प्रमाण किती आहे, 73 ते 75% या गोष्टी आपण बघितल्यात भारतामध्ये सुद्धा. आणि ही जी आहे ही डायग्राम आपण काढलेली होती, समुद्र आहे कोकण जे दाखवलं तेच आहे, 200 ते 300 cm इकडे पाऊस होतो, घाटमाथ्यावर 400 ते 600 cm. हा मावळ प्रदेश आहे इकडचा उत्तरचा भाग, तो 100 ते 125, पर्जन्यछायेचा प्रदेश आहे 40 ते 60, मराठवाड्यामध्ये 50 ते 80 आणि विदर्भामध्ये 100 ते 150, या गोष्टी सुद्धा आपण बघितलेल्या आहेत. कुठे कुठे पाऊस जास्त होईल, घाटमाथ्यावर, घाटावर गगनबावडा आहे, माथेरान आहे, लोणाळा आहे, खंडाळा आहे,
सगळ्या ठिकाणी 400 पेक्षा जास्त पाऊस आहे. ठीक आहे. आणि मावळ प्रदेशामध्ये पावसाचं प्रमाण कसं असेल? कमी असेल. ठीक आहे. मसवड, दहिवड आपण बघितलंय कोणते कोणते आहे. दहिवडी आहे, मसवड आहे, बारामती आहे, मान आहे, खटावा आहे. या भागामध्ये 30 ते 40 सीएमच्या दरम्यान काय होतो? पाऊस होतो. आता पाऊस कुठे कुठे कसं आहे बघा. इथे इकडे 200, मग इकडे 300, मग इथे 400, 600, मग 100, मग 80, मग 30 ते 40. म्हणजे इथून इकडे वाढलं नंतर कमी झालं. आता मग विदर्भाकडे जात असताना काय होतंय? वाढत जाईल. या गोष्टी सुद्धा आपण बघितलेल्या आहेत. आता विदर्भाकडे जात असताना पावसाचं प्रमाण का वाढत जातं? त्याचे काही कारण आहेत. विदर्भाकडे डोंगराळ प्रदेश, पूर्वेकडे जात असताना वन नद्याचा साठा किंवा बाष्पीभवनाचा आर्द्रतेचं प्रमाण काय होत जातं? वाढत जात आहे. पूर्वेकडे असलेलं वनाचं जास्त प्रमाण आहे. विदर्भात नैऋत्य मान्सूनी वारे आणि ईशान्य मान्सूनी वारे म्हणजे येणारा मान्सून आणि जाणारा मान्सून दोन्हीचा प्रभाव कसा आहे? जास्त आहे. आणि त्याचबरोबर बंगालच्या उपसागरावर निर्माण होणाऱ्या आवर्ताचा प्रमाण विदर्भावर कसं आहे किंवा परिणाम विदर्भावर जास्त आहे. या सुद्धा गोष्टी बघितलेल्या आहेत. ठीक आहे. हिवाळा, हिवाळा तर माहिती आहे. हिवाळा कधी निर्माण होतो? जेव्हा दक्षिणायनची स्थिती निर्माण झाली की उत्तर भारतामध्ये जे तापमान जास्त झालेलं होतं ते तापमान काय होतं? कमी होतं. आणि तापमान कमी झालं की दाब वाढतो. आणि दक्षिणायनची स्थिती जर निर्माण होत असेल तर दक्षिणायनच्या स्थितीमध्ये प्रामुख्याने काय असेल? दक्षिणेकडे उन्हाळ्याची स्थिती निर्माण होऊन जाईल, उत्तरेकडे हिवाळाची स्थिती निर्माण होऊन जाईल. त्यामुळे भारताकडे किंवा महाराष्ट्राकडे आलेले सगळे वारे दक्षिणेकडे वाहत जातील. आणि त्या पद्धतीने कशाला सुरुवात होईल? हिवाळ्याला सुरुवात होईल. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे पहिलं जे आपलं टॉपिक होतं कोणता? ऋतूनुसार महाराष्ट्राचं हवामान वितरण. हे टॉपिक आपण या लेक्चरमध्ये काय केलेलं आहे? कम्प्लीट केलेलं आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय बघूया? तर त्रिवार्तानुसार हवामानाचं वर्गीकरण असेल ते बघूया, किंवा प्रादेशिक जे काही प्राकृतिक विभाग आहे त्यानुसार महाराष्ट्राचं काय बघूया आपण? हवामान बघूया. ठीक आहे. धन्यवाद.